नमस्ते. आज मी अंड्याची कुर्मा करी बनवते. त्यासाठी तुम्हाला पहिलं साहित्य दाखवते. हे 2 मोठे कांदे घेतले, बारीक चिरून घेतले. त्याच्यासाठी ही 4 अंडी आहे. दही हे घ्यायचं आपल्याला 3-4 चमचा. मीठ घ्यायचं आहे आणि आपले मसाले घ्यायचे. ही थोडीशी हळद आहे ना, आपल्याला अंडी फ्राय करायला घ्यायची आहे. हा 1.5 चमचा लाल मसाला घेतला, आपला घरातला मसाला. गरम मसाला अर्धा चमचा आणि पाव चमचा हळद. इथे बघा हिरवी 4 मिरची घेतली आहे. आलं लसूणची पेस्ट 1 चमचा, कोथिंबीर आणि हे आपले खडे मसाले थोडेसे. जिरा, 1 छोटासा दालचिनीचा तुकडा, 2 हिरवी वेलची, 2 लवंग आणि 5-6 काली मिरी, तेजपत्त्याचं पाणी 1. आता आपण इथे काय करायचं, इकडे एका तव्यामध्ये मी पहिले अंडी फ्राय करून घेते एका बाजूला. त्याच्यामध्ये थोडी हळद टाकते. तेलामध्ये आपण हळद टाकली. बघा इथे हळद आपली फ्राय झाली आहे. पहिली त्याच्यामध्ये मी अंडी टाकून घेते. आता ही कोंबडीची अंडी आहे. आता थोड्या वेळाने बघा कसली अंडी होतील ती. दुसऱ्या पक्षाची अंडी होतील ती. बघा झाली. आता दुसऱ्या पक्षाची अंडी झालेली आहे. थोडी अंडी झाली. थोडी अशी फ्राय करून घ्यायची चांगली. आपण नॉर्मली 2-3 मिनिटं फ्राय करतो तसं ना? हा तसं. काय कलर चेंज होतो का त्याचा बघ. आणि तिथे आपला तेल तापलं आहे ना? तेल तापलं आहे. तो गॅस कसा फुल आहे ना. आता ही आपली अंडी फ्राय झालीच आहे. आम्ही गॅस बंद करते आता. अंडी राहू देतो त्याच्यातच. अंडी तव्यातच ठेवते. छान दिसतात ना. हो तेच बोललो ना, पहिली कोंबडीची होती. आता कोणत्या पक्षीची झाली ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हा बरोबर. आता इथे मी या तेलामध्ये आहे ना, इथे मी कढईमध्ये तेल टाकलाय. त्याच्यामध्ये थोडासा जिरा टाकते. जिरा चांगला तडतडलाय. त्याच्यामध्ये आता हे खडे मसाले टाकते. की बघा चुकून मी 2 डिश घेतले बघा. आता मी म्हटलं असं सरतो काय बघते तर 2 डिश. असं मग मी कधी कधी खाताना पण 2 येतात. हा 2 येतात. आता याच्यामध्ये आहे ना आपला कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत फ्राय करायचा आहे. आमची कढई यात डान्स करते. नाही ते काय झालं माहितीये, ते शेंडीची आहे ना ती जाळी जरा हलते. आता ते चेंज करणार कुठे. आता आपण मुंबईला असतो तो चेंज केली असती. आपली अंडी मग कशी दिसतात याची. ही जेव्हा आपण अंडी टाकणार ना त्याच्यामध्ये, तेव्हा हे आपलं थोडंसं तेल आहे ना ते पण त्याच्यामध्ये टाकायचं. फ्राय केल्यामुळे कसं अंड्याचं वरचं ते येल्लो ते कोटिंग असतं ना, ते खायला मजा येते जरा. मजा येते. आता कांद्यामध्ये आहे ना थोडा मीठ टाकते, म्हणजे कांदा आहे ना लवकर फ्राय होतो. आता कांदा पूर्ण लाल करून घ्यायचा. पूर्ण लाल करून घेते. इथे कांदा बघा आपला चांगला फ्राय झालाय ना. मस्त फ्राय झालाय बघ. आता त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकते 1 चमचा. आलं लसूणची जेवढी पेस्ट घेणार ना तेवढे आपलं जेवण चांगलं बनतं. हो हा लक्षात ठेवायचं. हा मी काढून तर ह्याच्यासाठी मागवला, नाही तर ते खडाबडा होतो ना, आवाज येतो. आलं लसूणची पेस्ट चांगली फ्राय झाली आहे तर थोडंसं पाणी टाकते त्याच्यामध्ये, म्हणजे कांदा शिजायला. कांदा नरम करेपर्यंत. थोडा नरम करायचा कांदा. तर इथे बघा आपली 2-3 मिनिटं झालेली आहेत. आता नेक्स्ट काय. आता आपली मी काजूची पेस्ट नाही दाखवली. हे आपले 10 काजू मी वाटून घेतले आहे, बारीक पेस्ट करून घेतली आहे पाणी टाकून. काजूची पेस्ट. 10 काजूची पेस्ट. म्हणजे रेसिपी म्हणजे ग्रेव्ही किती छान होईल ती. अरे वा. काजूच्या पेस्टने ना क्रीमी फ्लेवर येतो. हो टेस्ट पण लागते भारी. हो. कोणत्या रेसिपीला शाही बनवायची असेल तर काजूची हे टाकायची क्रीम. क्रीम टाकायची. आता हे चांगलं परत ढवळून घ्यायचं, चांगलं शिजवून घ्यायचं. अशी आपली जरा ते काय नाही काय टाकत ती आपली ग्रेव्ही बनते. त्याच्यामुळे तो पदार्थ रुचकर होतो. 2-3 मिनिटं तू ढवळतेच एक टाकून ना. हा एक टाकत ढवळत राहायचं. म्हणजे ते कांद्याची ना पेस्ट बनली पाहिजे पुऱ्या. हा तेल टाकायचं त्याच्यामध्ये.
तो आलं. आणि हे आपले काजूची पेस्ट किती आपल्याला फ्राय करायची आहे? आपलं तेल सुटेपर्यंत. अजून तेल नाही सुटलंय ना बरं? नाही तेल नाही सुटलंय अजून. शिजायचं आहे ना कांदा त्याच्यामध्ये. हम्म. आणि आता तोपर्यंत काय करायचं माहितीये का, हे आपलं तव्यातलं तेल आहे ना थोडंसं, हम्म. ते आता त्याच्यामध्ये टाकायचं काढून काढून असं. म्हणजे अंडी टाकायची एक ना, मग नंतर उरेल तेल त्या तव्यातलं. हम्म. आम्ही तव्यामध्ये कसं थोडंच तेल टाकलं होतं एवढं. आपण 2 मिनिटं आहे ना ढवळतच राहायचं, नाही तर खाली लागू शकते. आणि असंही बघ तेल आता बाजूला होतं बघ, तेल दिसतंय वरती. हा असं तेल दिसायला पाहिजे. आता नेक्स्ट आता त्याच्यामध्ये आपले हे मसाले, हळद, गरम मसाला आणि आपला घरातला मसाला. आपण याच्यात धना पावडर नाही टाकला? आपला घरातला मसाला आहे ना, घरातल्या मसाल्यामध्ये धने भरपूर असतात, म्हणून आपण सेपरेट नाही. आपण मिरची पावडर वापरली ना तर धन्याची म्हणजे पावडर समोरच्यानी फक्त मिरची पावडर वापरली तर धना पावडर टाकणं गरजेचं आहे. गरजेचं आहे. ओके. तिथे मसाला आपला चांगला फ्राय झालाय ना? मसाला फ्राय झालाय म्हणजे तेल सोडलंय सगळं आहे बघ, गोळा झालाय पूर्ण. आता याच्यामध्ये आपलं पाणी टाकायचं थोडं ग्रेव्ही शिजायला, आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं. पहिला आपण कांद्यामध्ये पण थोडं मीठ टाकलेलं आहे, ते बघूनच आपण अंदाजाने टाकायचं. आता रेसिपीचे प्रमाण टाकायचं ना चवीनुसार. हा. ग्रेव्ही बघ किती भारी झाली ना. हा. वा वा वा. अजून त्याच्यामध्ये स्पेशल टाकायचं आहे काय स्पेशल? दही. हो हो, दहीनी तर मस्त रेसिपी म्हणजे एकदम आंबट चिंबट होते, एकदम मस्त खाण्यासारखी. ग्रेव्ही काय आपली मस्त बनते. आता ही मिरची आहे ना, ती जरा कापून टाकायची, चिरून टाकायची, म्हणजे आतला तिखटपणा बाहेर आला पाहिजे त्याच्यामध्ये. आपण असे 2 भाग चिरायचे आणि आपण असे 2 भाग करून टाकायचे. म्हणजे जरा तिखटपणा येईल आणि आपल्याला काढता सुद्धा येईल जर म्हणजे खायचं नसेल तर. हे काय खाणार तसंच. आता त्याचा तिखटपणा सर्व मिक्स होईल त्याच्यात. ग्रेव्ही किती छान वाटते ना. पण आपल्याला एवढं घट्ट नाही ठेवायचं आहे. त्याच्यात काय टाकायचं आता आपल्याला? दही. अरे वा. आता 4 चमचे मी दही टाकते. 1 2 जसं जसं दही पडतंय रेसिपीमध्ये तसं तसं 4 चमचे दही टाकते. रेसिपी खुश होते तिकडे. आता चांगलं दही पण वाट बघत होता, अजून मला कसं नाही टाकलं त्याच्यामध्ये असं. आता दही टाकल्यावर बघ किती शोभा आली. कन्सिस्टन्सी पण वाढते त्याची, क्रीमी फ्लेवर आणि त्याची आंबट चिंबट फ्लेवर वाढते त्याची. वाढते. आता हे चांगलं ढवळून घ्यायचं दही टाकल्यावर. आता आपलं दही टाकल्यावर 2-3 मिनिटं चांगलं ढवळून घेतलंय. आता त्याच्यामध्ये 1 कप पाणी टाकायचं. म्हणजे आपल्याला पातळ करायचं थोडं, म्हणजे करी टाईप झालं मग. तुमच्या हिशोबाने पाणी टाका, तुम्हाला जसं पाहिजे तसं. बरोबर. तुला पण आता समजतं ना. हो. आता याच्यावरती झाकण ठेवते. आता नाही ना, आपण झाकण मारतो याच्यावरती. मग आता झाकण मारतेच मी, ठेवत नाही. किती वेळासाठी? 5-6 मिनिटं. आणि गॅस कसा आपला? थोडासा मीडियम. मिलते हैं 5 मिनिट के ब्रेक के बाद. आता इथे आपले 5 मिनिटं झालेली आहेत. 5 मिनिटं झालेली आहे. तुम्ही समुद्रामध्ये कसे सर्व वस्तू बाहेर येतात तसे मिरच्या बाहेर आलेल्या आहेत. सर्व खडे मसाले, तेजपत्ता सर्व बाहेर एका साईडला आलेलं आहे. हा, तेच बोललो मी. ते समुद्र कसा लाटे मुले ते सगळं लाटेनी बाहेर काढतो. हा. तसं एक दिवस शुभांगी गिरी टीम समुद्राचं कोणता तरी एक बीच साफ करायला जाणार. हा, येशील ना मम्मी साफ करायला? जाणार ना, काकीला घेऊन. काकी भांडी घासतात आहेत. काकी जेवला तुम्ही? हो झालं. आता आमचं 5 मिनिटात होईल. आता ही आपली अंडी आहेत ना, जराशी मध्ये फोडायची. कोणत्या पक्षाचा अंडा आहे जरा सांगा तुम्ही. त्याला कट केलं ना दोन्ही साईडनी. आता इकडे कट केलं आणि ऑपोजिटला. म्हणजे आतमध्ये मसाला लागला पाहिजे ना, मीठ गेला पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगतो, कधी फ्राय करायला गेला तर हळदी टाकूनच करा. बघ किती छान वाटतं ते. ऑरेंज येल्लो कलर आहे ना. आता कोण कोण जेवायला येत आहे? मी. पहिला मी. तुझ्याबरोबर कोण येत आहे का विचार. या सर्वांनी या. 4 अंडी हे 4. आपण 8 जण खाऊया, अर्धा खाऊया.
आता अंडी टाकली आहे. आता थोडं पाणी टाकते जरा अंडी त्याच्यामध्ये शिजायला पाहिजे, नाही तर कसं माहिती आहे ते सुकून जाणार. समजलं. आता 5 मिनिटं अंडी त्याच्यात शिजवायची. आता त्याच्यावरती झाकण मारते परत 5 मिनिटासाठी. परत 5 मिनिटासाठी. आणि असाच गॅस आहे ना बारीक ठेवायचा. मिलते हैं 5 मिनट के ब्रेक के बाद. हा सबर का फल मीठा होता है तो सबर का फल अंडा भी होता है. आता आपली अंड्याची कोरमा करी बघूया आपण. बघा किती उकळी आली छान. वा वा वा. आता कोथिंबीर टाका. कोथिंबीर पेरली की म्हणजे रेसिपी एकदम भारी झाली भारी बघ. आणि पौष्टिक. कोथिंबीर पण एकदम खुश आहे वरती बघ. कोथिंबीर वाटच बघत होती हा मी कधी जाते रेसिपी कधी त्याच्यामध्ये मी जाते आणि माझी कधी टेस्ट घेतात. या टीमचा हिस्सा मी कधी बनते असं. हा बरोबर. आता कधी आपण ढवळणार आणि कधी ती प्लेट मध्ये सर्व आता होणार आहे. झालं गॅस बंद करते आणि ढवळून तुला वाढते. एकदाची वाडा आणि एकदाची पोटात जाऊ दे बाबा ती. हा बघ. बघा कलर बघा. मस्त एकदम आपली कोरमा कढी एकदम रेडी तर रेडी टू सर्व. आता कशावर खाणार? भात चपाती ताटच वाढू का पूर्ण? वाढ वाढ. वा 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 वा. तरी किती छान आले बघ. एक अंडा पण बाद झाला पण तरी ज्यादा तरी मार्के चाहिए. तरी मार्के मलाई मार्के असते ना लस्सी में मलाई मार्के तसं तरी मार्के तरी मार्के पाहिजे. एक अंडा बास आपल्याला. 2 घे ना. नाही ना आपल्याला तरी जास्त हवी आज. तरीचे जास्त पैसे असतील तरी चालतील पण आज तरीच हवी आम्हाला कारण ही आज कोरमा करी आहे ना. बस. चला टेस्टिंगला कोणाचे खरं सांगते खूप छान सुगंध येतोय. सुगंध जसं नाकात गेला तर तोंडात पाणी आलं. रेसिपी टेस्ट करी. टेस्ट करून सांग पटकन. चला रेसिपी आपली एकदम रेडी आहे. आता टाइम न वेस्ट करता आपण त्याला टेस्ट करूया. कोरमा करी ना अंड्यात आपण मिक्स करणार आहे पण आपली करी जरा टेस्ट करूया. वा खूप छान. त्याच्यात जेवढे ग्रेव्ही पडलेत ना इकडनं उत्तर येईपर्यंत माझ्या जीवात जीव नसतो. दही त्या काजूची ग्रेव्ही काजूची पेस्ट खूप छान. अशी रेसिपी झाली की घरातल्या साहित्यामध्ये हे सगळं घरातलं माझं होतं. अशी रेसिपी झाली मम्मी की आपण मच्छी मटनची वाट बघतो ना बाहेर आले मच्छी मटनची आपल्याला कसं वार जाणार. बरोबर. तर वाराला तुम्ही ही रेसिपी बनवा. मी तर सांगतो तुम्ही ना लॉकडाऊन मध्ये ही रेसिपी बनवूनच बघा. हा अंडी आणून ठेवा. पण साहित्य जेवढं दाखवलंय ना सर्व टाका. म्हणजे म्हणाल की मी दही नाही टाकत किंवा मी काजूची पेस्ट नाही टाकत तर रेसिपी अशी नाही बनणार. तुम्हाला अशी रेसिपीची चव हवी असेल आणि अशी टेस्ट हवी असेल तर तुम्ही ह्याच पदार्थ म्हणजे हेच सर्व इन्ग्रेडियंट टाका साहित्य टाका आणि बनवा. एकदम मस्त झाली. नॉनव्हेज प्रकारमध्ये बोलू शकता ना म्हणजे आवडीच्या पदार्थामध्ये येऊ शकते ही रेसिपी. बस आता त्यांना तू असं दाखवून खातोस मग त्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. खूप खूप. आता ते ह्याला कम्पेअर कसं करू शकतो आपण व्हेज मध्ये कशी मिसळ असते मग मिसळची दरी कशी असते भारी तशी. आणि ह्याच्यात तुम्ही चिवडा पण टाकलात ना तर मिसळ होईल. अंड्याच्या चिवडा टाका मग लास्टला पण अंडी टाकली ना तर व्हेजिटेरियन माणसं पण तशी खाऊ शकतात. बरोबर. रेसिपी एकदम छान आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा कमेंट करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा. टँग.